1,60,000 वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट असताना 6,04,000 वृक्ष लागवड करत जिल्ह्याने राज्यात आघाडी घेतली आहे. जिल्ह्यात 350% वृक्ष लागवडीचे काम झाले असून सर्व शासकीय यंत्रणा व जनतेने उत्स्फूर्तपणे काम केल्याने हे शक्य झाले आहे. या वृक्ष लागवडीमुळे जिल्ह्याच्या हरित क्षेत्रात 3% वाढ झाल्याची माहिती जिल्हाधिकारी उदय चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. हरित महाराष्ट्र व जैव विविधता टिकावी या उद्देशाने शासनाने 1 जुलै ते 7 जुलै या कालावधीत वनसप्ताह साजरा करत राज्यासाठी 4 कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट दिले आहे. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याला 1,60,000 वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट आहे. जिल्ह्याने 6,06,000 एवढी वृक्ष लागवड करत उद्दिष्टाच्या 350% काम केले. ही बाब कौतुकास्पद आहे. झालेली विक्रमी वृक्ष लागवड सर्वांच्या सहकार्याचे फळ आहे. आता यापुढे ही रोपं जगवण्याचे महत्त्वाचे काम असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषद घेत जिल्हाधिकारी उदय चौधरी यांनी विक्रमी वृक्ष लागवडी संदर्भात माहिती दिली. यावेळी सामाजिक वनीकरण विभागाचे विभागीय वन अधिकारी VD सावंत, उपवन संरक्षक समाधान चव्हाण, जिल्हा माहिती अधिकारी मिलिंद बांदिवडेकर उपस्थित होते. अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यात पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की आपली यामध्ये मॅक्सिमम या वर्षी आपण फळबागे फळझाडांची लागवड केलेली आहे. कुठली झाडं झाली मुख्यत्वे याच्यामध्ये तुमच्याकडून कुठली दिलेली आहे? नाही, आमच्याकडनं आंबा फणस जांभळ दिलेली. आंबा फणस जांभळ कलम दिले की पारंपरिक? आम्ही दिले ती पारंपरिक जी यांनी दिलेली आहे ती पारंपरिक दिली आहे. त्याशिवाय कृषी विभागाने जी दिलेली आहे आंबा आणि काजूची कलम दिलेली आहे. रोपांची निर्मिती 100% आपल्या जिल्ह्यात. यावर्षी विक्रमी अशी 6,04,000 रोपांची लागवड आतापर्यंत केलेली आहे. 1,60,000 अगेन्स्ट 6,04,000 म्हणजे जवळपास 350% जास्त लागवड केलेली आहे. उद्दिष्टामध्ये सर्वच विभागांनी आपापलं उद्दिष्ट पार केलेलं आहे. परंतु यात विशेष करून खासगी व्यक्तींमार्फत म्हणजे सिंधुदुर्गच्या सर्व नागरिकांनी मिळून 2,30,000 इतकं अतिरिक्त वृक्ष लागवड या ठिकाणी केली. हे 6,04,000 डिस्ट्रीब्युशन 6,04,000 मध्ये 2,30,000 हे खासगी लोक आहेत. याचाच अर्थ सपोज 2,30,000 नसते तर आपल्या उद्दिष्टाच्या पेक्षा आपण जास्त केलं असत, थोडे 50-60%. पण खासगी लोकांच्या याच्यामध्ये हे झालं. खासगी लोकांमध्ये सर्वच आपले शेतकरी असतील किंवा सर्व नागरिक असतील या सर्वांचा त्याच्यामध्ये समावेश आहे.